हर हर महादेव श्री शिवाय नमस्तुभ्यम। नागेश्वर सेवा संस्थान मार्फत भागवताचार्य शिवपुराण प्रवक्ता श्री प्रदीपजी मिश्रा यांच्या अमृतवाणीने दिनांक 18 डिसेंबर 2022 पासून शिव महापुराण कथेचे आयोजन करण्यात आले आहे। तरी सर्व शिवभक्त यांनी कथेचा लाभ घ्यावा। स्थळ नागेश्वर सेवा संस्थान, नागेश्वर बंगला, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे, असा मेसेज सोशल मीडियावर व्हायरल होत असून सदरच्या मेसेजबाबत पडताळणी केली असता कोणीतरी खोडसाळपणा करत चुकीचा मेसेज फॉरवर्ड केला आहे। तरी असा कोणताही कार्यक्रम नागेश्वर संस्थानने आयोजित केलेला नसून भक्तांनी नोंद घ्यावी व सदरचा मेसेजवर विश्वास न ठेवता सदर मेसेज कुठेही फॉरवर्ड करू नये असे आवाहन संस्थानच्या वतीने करण्यात आले आहे। माझा खानदेश, न्यूज ब्युरो, शिरपूर। जय नागेश्वर, श्री शिवाय नमस्तुभ्यम। श्री नागेश्वर सेवा संस्थेच्या वतीने आम्ही जैन आवाहन करतो की सदर सोशल मीडियावर 2 दिवसापासून जो मेसेज व्हायरल झालेला आहे आदरणीय परमपूज्य श्री प्रदीपजी मिश्राजी यांच्या कार्यक्रम श्री नागेश्वर येथे ठेवण्यात आलेला आहे। सदर मेसेज हा चुकीचा असून असा कुठलाही उपक्रम आम्ही नागेश्वर सेवा संस्थेच्या वतीने घेतलेला नाही। आमचे नेते आदरणीय श्री नागेश्वर सेवांचे अध्यक्ष आदरणीय श्री भूपेशभाई पटेल साहेब व या शिरपूर तालुक्याचे भाग्यविदादे आदरणीय अमरीशभाई पटेल साहेब यांच्या संकल्पनेतून नाशिक विभागात सर्वात मोठा हॉस्पिटलचे काम अहोरात्रपर्यंत जोरात चालू आहे। म्हणून या कामात व्यस्त असलेले आमचे आदरणीय श्री भूपेशभाई पटेल त्यांच्याशी आम्ही कालच संपर्क साधला असता त्यांना हा मेसेज व्हायरल झाला असले कळाले। त्यानंतर आम्ही माडी सरांशी संपर्क साधून त्यांनी हा व्हिडिओ जेवढ्यात जेवढा व्हायरल लवकर होईल, कारण जेणेकरून आपले जे श्रद्धाळू असतील हा चुकीचा मेसेज आपल्याला इथंच थांबवायचा आहे। म्हणून आम्ही संस्थेच्या वतीने असा कुठलाही कार्यक्रम घेतलेला नाही। भविष्यात हा कार्यक्रम आम्ही जरी घेतला तरी आम्ही शिरपूर तालुक्यावासियांना व नागेश्वर संस्थानवर प्रेम करणारे व आदरणीय भाईसाहेबांवर प्रेम करणारे सर्व कार्यकर्त्यांना कळू व पुढील विनंती देऊन आपण हा मेसेज थांबवा व चुकीचा मेसेज श्रद्धाळूंनी फैलवू नये, जेणेकरून कोणाला नुकसान होईल।